आयचे सेशन हाक अनेक पटी पुरा लोकांक स्वागत सुस्वागत करता. वाय इज साधू संघ इम्पॉर्टंट. आमका आयचे सेशनाचे एक स्पिरिच्युअल एनलाइटमेंट दिवच्याक आसाची हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी हरे कृष्णा. तुमका सादर स्वागत करता सुस्वागत करता असं तुमगेले एक सान इंट्रोडक्शन दिवच्याक हांव प्रयत्न करता असं. तुमगेले स्पिरिच्युअल नेम हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी, कार्मिक नेम तुमगेले महेश पै म्हणून. तुम्ही हळदीपूर होन्नावर उत्तर कन्नडा डिस्ट्रिक्ट होन्नावर लागे आशिल्ले हळदीपूर थंचे मुख्य जावन आणि तुम्ही 2000 अंतू कृष्णा कॉन्शियसाक इंट्रोड्यूस जल्लीलीची बाय द मर्सी ऑफ हिज ग्रेस गौर जगन्नाथ प्रभुजी. तुमगेले इनिशिएशन 2003 जाल्ले बाय द स्पिरिच्युअल मास्टर हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज. अँड तुम्ही थंय एक पुजारी जावन श्री श्री लक्ष्मी नारायण देवस्थानात डेटीज ऍट राधा गोपीनाथ टेम्पल चौपाटी थंय तुम्ही तुमगेले जर्नी स्टार्ट केले. You served as a mentor for 4 years, Prabhuji, and now you are serving for 35 devotee families as a counselor almost since 5 years now. And तुम्ही संडे सत्संग प्रोग्रामाच बी कोऑर्डिनेशन करता सची at विरार आणि चोरडोवाले प्रोग्राम माय स्कूल गुरुकुल हे बी तुम्ही फॅसिलिटेट कोण दिता सची अंडर द गायडन्स ऑफ हिज ग्रेस राधा गोपीनाथ प्रभुजी. मटेरियल प्रोफेशन तुमगेले पळोवच्या गेल्यार पब्लिसिस्ट ग्रुप म्हणले कंपनींतू तुम्ही फिनान्स डिपार्टमेंटान काम करता आसाची. आणि पर्सनल लाईफ पळोवच्या गेल्यार प्रभुजी तुमगेले धर्मपत्नी होम मिनिस्टर त्यांनी माताजीज प्रोग्राम आणि चिल्ड्रन्स प्रोग्रामांत ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करून गायडन्स दिता आसाची. तुमगेले धू बी सुमारपटी पळयल्या भजन तुमगे वटू बसन कीर्तन भजन आणि करता 6th स्टँडर्ड शिकता असती. प्रभुजी तुमका हार्दिक स्वागत. ओव्हर टू यू प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ऐकत नव्हे वै ऐक पड. हरे कृष्णा. आजचे सत्संग कार्यक्रमाक सर्वांक स्वागत असा आणि सर्वांक मगे दंडवत प्रणाम. आणि आज मगेले भाग्य की भागवत पुराण कोंकणीन म्हाका एक अवकाश दिला असा. भक्ताले साधू लोकांले संघांत बसून साधू संघाचे इम्पॉर्टन्स चर्चा करच्याक एक म्हाका अवकाश दिला असा. ताजे खातीर सर्वांक मगेले दंडवत प्रणाम. आणि आम्ही कसले हांव सांगता असा हांव भक्ताले मुखान तुला आयकल्लेले आणि गुरु मुखान तुला आयकल्लेले हांव सांगता असा. म्हाका मुरलीधर चरण प्रभुजीने ते पोपटाल चिन्ह दवरले स्पीकराल सायडान भारी आवडले म्हाका. कसलाक आम मोठूची पोपट असायचे हांगा खाली कसला आम्ही ऐकताचे ते आमकां सांगता दुसरं कसं नाही सांगचा ना. सिद्धांत चेंज जावचा ना खंयच्या विशयांत बघेना वर्डांत वयर खाली जावच्या शकताले पण सिद्धांत चेंज जावचा ना. शीताचे पुलाव करीत बिर्याणी करीत पण तांत रायस उरका नाही जाल्यार ते चुकीचे जाता. म्हणून आम्ही वेगवेगळ्या लोकांना कळून एकच सब्जेक्ट ऐकताचे पण ताचे बघून टेस्ट वेगवेगळे उरता पण सिद्धांत एकच उरता. आज आम्ही पळूया हे वैष्णव संघ नाही जाल्यार साधू संघ कितले इम्पॉर्टंट असा भक्ताले एक जीवनांतू. म्हणून चैतन्य चरितामृत जावो, श्रीमद भागवतम जावो, भगवद्गीते जावो कसं आमकां सांगता म्हणून आम्ही पळोवच्याक ऐकूच्याक प्रयत्न करूया. हाजेन सर्वांक बेनिफिट जातले आणि मागीर बी प्युरिफिकेशन जातले. हरे कृष्ण. आता आम्ही ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरवे नमः. आम्ही पळयताच की भौतिक जीवनांत बी आम्ही कसले शिकता जाल्यार समजून घेवका जाल्यार थंय बी आम्ही एबीसीडी मुलांना सुरू करताच. तशीच आम्ही ऐकूच्या पर मस्त लेक्चरांत हे आध्यात्मिक जीवनांत बी एबीसीडी असा. एबीसीडीन तू आम्ही ऐकलं असायची. ए म्हळ्यार असोसिएशन, बी म्हळ्यार बुक रिडिंग बुक डिस्ट्रीब्युशन, सी फॉर चांटिंग,
आणि डी फॉर डाएट प्रसाद आणि कोण उपास करताचे भगवंताला इतर नांचे डॅन्सिंग आणि हे एबीसीडी तू पहिले अक्षर आम्ही पळयताची ए आईला सांगा मारी ए म्हळ्यारी भक्ताले असोसिएशन हंग साधू मार्कोण हे भगवंताले शुद्ध भक्त आणि तांगिले असोसिएशन सुलाना हे आमगेले स्पिरिच्युअल जर्नी एबीसीडी स्टार्ट जाता हंगम पळयत हे भक्ताल संघात आमका 3 प्रकाराचे बल मिळता हे चैतन्य चरितामृतम तू सांगेल असा अंत्य लिहिलेन तू भक्त पद धूली आर भक्त पद जल भक्त भुक्त अवशेष 3 महाबल हे 3 महाबल असायची एक भक्तपद धुली भक्तपद धुली म्हणारी भक्ताले चरणाची धुळी आणि भक्तपद जल भक्ताले चरण धुईले चरणामृत आणि भक्त भुक्त अवशेष उच्चिष्ट भक्तान कल्ले उष्टे उच्चिष्ट म्हणतात का ते ग्रहण कोण करता त्यांनी भक्ती तरी तुरंत प्रगती करताची मनांगा दिल्लासा हे भक्तीन मुखार वच्चाक हे बल हे पण आम्ही गुरु महाराज यात्रेन त्याने गेलता पळयतच गुरु महाराज केन्ना प्रसाद घेऊन उठताले आणि केन्ना उच्चिष्ट मिळताले म्हणून लोक राखून राबिली उरतच मारी पण ते विचार नव्हता आज जे घेऊन कर का असा कसं नाही काम करताना आज जे घेऊ का लोक भक्ताला धूळ घेऊच का तर भक्ताला पाय दर्चा होताच आणि सटणे पाय ताणून पाय लागून कोणाला पडली की पलटो अपराध बी जाता त्याची तरी काळजी घेऊ का तसं करताना कळणे भक्ताला धूळ जाव का आणि भक्ताला उच्चिष्ट जाव का म्हणून ताक बी एक प्रकार एटिकेट फॉलो कर का आता हंगा नारद मुनी बी सांगताची कशी त्यांनी नारद मुनी झाले मग मुखार हे भगवद्गीते श्लोकांतू त्यांनी सांगताच आणि भक्ताला संघात आईनंतर आमका कसली प्राप्ती जाता भक्ताला संघात नाहीलरी आमका पहिले अर्थ करून घेऊ का या मनुष्य जन्मांतू मुख्य विषय कसलो आमका मनुष्य जन्मांतू ऍक्च्युली मार्ग कसलो म्हणून आमका अर्थ करून घेऊ का पहिले नाही जाल्यारी आहार निद्रा भयमैथुनंच सामान्य एतत् पशुभी नराणाम धर्मोहितेषु अतिको विशेष म्हणून सांगितलं सांगा हे सर्व सामान्य येतात पशुभी नराणाम मनुष्यांकानीची प्राण्यांक उठलो का एक समान आहे आहार निद्रा भय आणि मैथुन हाजी किंताची वैली कसला असा मनुष्य लोकांक ते अर्थ करून लोकालरी आमका हे भक्ताल संघ आवश्यकत असा धर्मोहितेषु अधिको विशेषो धर्मेण हिन पशुभी समान आणि धार्मिक विषयाचे अर्थ करून घ्यायला जाल्यारी तो मनुष्य ते पशु समान म्हणून सांगितलं असा पण हे धार्मिक बग्गे अर्थ करून लोकालरी आमका भक्ताल संघाची आवश्यकता असा केन्ना आम्ही भक्ताल संघांत त्याच्या आमका भक्ती मार्गांतू कशा आम्ही मुखार का म्हणून ते मार्ग दाखयताच आमका आमगेल जीवनाचे एक मार्ग आमका त्यांनी दाखयताच तिथले न्ही भक्ताले संघांत येऊन आमका भगवंताले गुण लिहिले बद्दल चर्चा करचक साध्य जाता आणि एक व्यक्ती भगवंताल भक्ताल बरोबर बसून श्रीमद भागवतम भगवद्गीता असले ग्रंथ ऐकूचे ताक भाग्य प्राप्ती येता कसं लाईक मॅम पळयत श्रीमद भागवतम सांगताना सूत गोस्वामी नैमिषारण्यांतू हजारो भक्त लोक साधू संत लोक एकत्रित जल्ले आणि त्यांनी एकत्रित जाऊन कसन केलं त्यांनी भगवंताले बदल अर्थ करण्याचा प्रयत्न केले पुरा 18,000 श्लोकांतू श्रीमद भागवता 12 स्कंद असायची 18,000 श्लोक असायचे
आणि 335 चॅप्टर असायचे. पण कसं तर असा मेन विषय मारी 10 विषय मेन असतात. त्याच्याबद्दल सर्ग विसर्ग स्थान पोषणम अशा आम्ही विचार करता गेल्या लास्ट आश्रय अशी 10 सब्जेक्ट वरी ते पुरा श्रीमद भागवतम असा आणि त्याची चर्चा आता सर्व संत लोक बसून त्याच्यावर डिस्कस करताची चर्चा करताची भक्ताल संघात बसून आणि ಕೆಲವು जरूशी प्रश्न विचारताचे आणि पुरा जो श्रीमद भागवतम केवळ 6 प्रश्नावर आधारित असा आणि ते प्रश्न विचारताचे उत्तर घेताचे हे सर्व भक्ताल संघात येऊन आमका साध्य येता समजून घेवच्याक. हे भक्त नाही जाल्यारी तानी कितले क्वालिफाईड उरल तकीची हे आमका तांगेल तोंडांतल्यान समजून घेवच्या साध्य ना. आक्का केवळ भक्तच हे आमका समजून घेवच्याक साध्य करता. अंग श्री प्रभुपाद तांगेले श्रीमद भागवतम 1.13.29 तात्पर्य अंत सांगताच की हावे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर तांगेले गुरु महाराज थोडे वेळ तांगेले संघ केल्ल्याक आज हा इतके होड एक इस्कॉन एक संस्था स्थापन करच्याक साध्य झाली. हजारो लोकांक हावे भक्त बनवच्या साध्य झाले. हे चैतन्य महाप्रभून चैतन्य चरितामृतम पहिले दिल्लं असा. चैतन्य चरितामृतम तू चैतन्य महाप्रभू सांगतात साधू संघ सर्व शास्त्र ते लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी होय. लव मात्र मार कसं लव मारी 1/11 पार्ट ऑफ सेकंड म्हणून सांगितलं सांगा. 1 सेकंडाचे 11वे भाग के विचार करा. 1 सेकंड बी नाही त्याच्या 11वे भागाचे तिथले संघ बी एक भक्ताले संताल केल्लरी तो सर्व सिद्धी होय. त्याला सर्व सिद्धी येता म्हणून उठूच शास्त्रांत त्याच्याबद्दल सांगेल असं म्हणून चैतन्य महाप्रभू सांगतात. आणि श्रीमद भागवतम ಅಂತ पळयत नारद मुनी सांगताचे हाऊ इतले होड मुनी कश झालो हावत 24 तास भगवंताला नाव घेता असा ताक साध्य कशी झाले ते नारद मुनी हांग सांगता असायचे. व्यास देवा त्यांनी सांगताच की हाव भक्ती वेदांती लोकाले सेवे केले मागील आवईल बरोबर हाव छान असेल त्यांना आणि तांगील उच्चिष्ट तांगील आज्ञ घेऊन तांगील उच्चिष्ट खाल्लावे असे नाही की तांगील ताटक झंपून घेऊन उष्टी खालना तांगीला आज्ञ घेतले आणि त्यांना आज्ञा दिली माका ताटावच्याक आणि ते उच्चिष्ट तांगील ग्रहण केल्यानंतर माका हगूर हगूर टेस्ट विचार लागले भगवंताला भक्तींतू आणि तांगील वैर बी म्हाका प्रेम वाटता गेलो आणि त्याजेन हांव तांगेले मुखांतल्यान भगवंताले लीले बद्दल श्रवण करता गेलो आणि ते तांगील ते संघा निमित्त हांव आज हे पोझिशनार आसा म्हणून ते सांगताच. भक्ताल संघाचे कितले इम्पॉर्टन्स म्हणून हांगा नारद मुनी हांगा सांगता असायचे. त्यांनी 1.5.25 श्रीमद भागवतमांत तो श्लोकाचे फर्स्ट कॅन्टन तो सांगता असायची. उच्चिष्टलेपान अनुमोदितो द्विजै शक्तस्म भुंजे ततपास्त किल्बिषः एवं प्रवृत्तस्य विशुद्ध चेतसा तधर्म एवात्मरुचि प्रजायते. ते सांगताची हाव हे उच्चिष्ट तांगेले आज्ञान उच्चिष्ट खाल्ले आणि तांगेलवर मागीर आकर्षण वाढता गेली. हंग भौतिक जाओ आध्यात्मिक लोक जाओ गुरु महाराज सांगताचे राधानाथ महाराज केन्ना सांगतात त्यांनी आध्यात्मिक लोक जाओ भौतिक लोक जाओ आमका एकच आश्रय ते भगवंताले चरण कमल.
आम्ही आध्यात्मिक लोकांतू ऑलरेडी त्यांनी घेतलेला असा आशय आणि त्यांना आनंदांत असायचे, पण भौतिक लोकांतू मस्त लोकांना भगवंताला आश्रय सोडून मस्तित्व वस्तूचे आश्रय घेऊन बसलेले असायचे, म्हणून दुःख भोगत असायचे. म्हणून त्यांना महाराज सांगताच हंगा साधू मार्कोण म्हणून भगवद्गीतेत सांगताची. भगवद्गीता 10.9 हे चतुश्लोकी भगवद्गीता 10वे स्कंदांतू 10वे चॅप्टरांतू 8, 9, 10, 10, 11 हे चतुश्लोकी भगवद्गीता म्हणतात त्याका. तांतू सेकंड श्लोक 9वा श्लोक तांतू भगवंत सांगताच की मारी मच्चिता मद्गत प्राण बोधयंतश्च परस्परम कथंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. मिगील भक्त मारे कशी त्यांनी भगवंता विषयांतू एकदम स्थिर असायचे, तांगेल चित्त भगवंताले विषया भितर स्थिर असा आणि तांगेल सर्व इंद्रिय मच्चित मद्गत प्राण मारी सर्व इंद्रिय भगवंताला सेवेक अर्पित असा आणि परस्पर त्याने मिळतायचे कसं करतायची भगवंता लिलेची चर्चा करतायची. बोधयंतश्च परस्परम कथयंतश्च माम नित्यम भगवंता लीला भगवंता कार्यकलापाचे त्यांनी डिस्कशन करतायचे आणि त्याजन कसं आता तुष्यंतीच्या रमंतीच्या आणि आनंदाचे अनुभव करतायचे. हे मिगिले शुद्ध भक्त असायचे. म्हणून भगवंत हंगे साधू मारी कोण म्हणून सांगतेच. कितले हांगा कितले व्हड स्कॉलर असल्यारीची कितले शिकलेले असल्यारीची हे भगवंताक प्राप्त करचाक साध्य ना. हंग तांगे शिक्षणाना तांगे क्वालिफिकेशनाना हे भगवंताक प्राप्त करचाक साध्य ना. कितले वेदांत उरो वेदशास्त्राचे हे उरो म्हणून शंकराचार्यांना लास्ट भजन आणतो हे सांगितलं असा भज गोविंद मूढ मते. हे शास्त्राच्या स्टडी मध्ये टाइम वेस्ट कर नका, गोविंदाला भजन कर. लास्ट त्याने भजन बरेल असा. नाही झालं कसं आता पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम अशी परत परत तू हे जन्म घेत उरतालो आणि दुःख भोगत उरतालो. त्याची तू हे शास्त्र अध्ययन हे उठवात सोड, केवळ भगवंताला भजन कीर्तन कर आणि तू भगवत धामा वतालो म्हणून सांगतात. हंगाम पळत सर्व भक्त लोक राधा राणीकडे प्रार्थना करतात की किमारी राधा राणी भगवंताले एकदम शुद्ध भक्त आणि राधा राणी कंचाना ते भक्तीचे कृपेचे फ्लो भक्ताले हृदयांतुलन बाकी सर्वांक पावता. म्हणून सर्व भक्त राधा राणीले प्रे करतात. आम्ही बी हरे कृष्ण मंत्र जपताना पहिली नाव श्रीमती राधा राणी नाव असा हरे मला रे भगवंताली ती शक्ती. त्याच्यानंतर कृष्णाला नाव येतात. कृष्ण कितलो दयाळू असले तरी कृष्ण डायरेक्ट भक्ती कोणाक दिना. कसला की मारी भक्ती दिल्यारे भगवंताक स्वतःक ताण अर्पण करका पडता. बाकी उठू वस्तू तिथं भक्तींता येईल कोणी कोणी भक्तींता येताची त्यांनी मस्त विचार करून येताची माका एक बरी नोकरी मिळो हाव भक्ती करता 2 राऊंड हाव जास्ती करता भगवंत देताच. माके होड एक बंगले जावो हा मस्त लोकांक आपण होड प्रोग्राम करचे जाता हॉल होड असले रे शेवट मस्त लोकांना विचार उरता आणि भगवंत ताक त्या उठवती त्याच कसं लायक भगवंताक असं उठवती विचार काही प्रॉब्लेम ना. कसं लायक मला तांगेला भरपूर असा आणि भक्ती दिवची मारी मस्त विचार करताय भगवंत. कसं लायक मारी तांका स्वतःक त्यांनी दिवका पडता भक्ती दिवची मारी. त्यांना ऍक्च्युली हाक भक्ती जाव कवे प्रामाणिक रूपाने भक्ती मागता असवे ते मस्त ते कॅल्क्युलेशन करका पडता भगवंताक आणि बाकी विषय तुरंत देताच भगवंत.
तस तिकडून सुमार लोक विचार करताची भक्तीन तायल्यानंतर मग घर जाले, भक्तीन तायल्यानंतर मग म्हाका नोकरी मेळ्ळी, बरें असे भक्ती केल्ले भारी बरे. भक्तीन तायल्यानंतर मग गाडी येयली आणि 2 राउंड फाल्याच्यान जास्त करता. भगवंत विचार करता हा हाका ह्याची जाव का अडना दिव्या हाका खुशी असते काय भक्ती करतालो, पण हाका हाव ना खाका खाली वस्तू जाव का कसला किंवा प्रभुपाद सांगताची आम्ही भक्ती करची मारी चरडू कशी आवयक आपयता तशी आमगेली भक्ती उरका. आवय केन्ना केन्ना विचार करता काम आणतोशील त्यांना चरडाक कसने दिता, खेळच्याक दिता, नाहीतर कसले खावच्या हाण दिता, नाहीतर टीव्ही लावून दिता, आता मोबाईल हातान देताची कसला मारी चढू थोडा वेळ मोबाईल पळत बसल्यावर मग काम जाताले म्हणून अशोटूची आम्ही पळयताची त्यांना तांतू स्वतः खुश जालवे चल चरडू त्यांना आवय येना ताका घेवच्याक, पण ते सर्व कान सायडान उडून चरडू आवय जाव का म्हणून रडच्या बसल्यारी त्यांना आवय एक दुसरो उपाय उरना ते कोटू सोन घेणे पडता काम. तशीची हांगा भगवंताला विषय बी तशी भगवंत हे भक्ती हा विषय भयंकर व्हड असा तो भगवंत सटणे दिनाची ते उठूच ताकुटूच मस्त भगवंत आमका परीक्षा घेताच. म्हणून आम्ही राधाराणी जे दयाळू असत राधाराणी लागी आम्ही प्रार्थना करताच आणि तांगेले थ्रू हे भक्तीचे कृपे हे तांगेल थ्रू सर्व भक्तांकडे येतात आणि भक्ताल थ्रू आमका हे पासान जाता. म्हणून भक्ताला शुद्ध भक्ताला संघांत आम गेल्यारी हे तांगेल कृप मेळल्यारी मात्र आमका भक्ती मार्गांत मुखार वचक साध्य जाता म्हणून आम्ही समजून घेवीत. आणि श्रीमद भागवतम 3.25.25 अंत एक सुंदर श्लोक असा सताम प्रसंगान मम वीर्य संविदो भवंती रत्कर्ण रसायनाकता तज्जोषणादा स्वपवर्गवर्त्मनि श्रद्धारतिर्भक्ति रनुक्रमिष्यति. सताम प्रसंगान मम वीर्य संविदो भगवंताले कार्यकलापाबद्दल डिस्कशन करताची भक्ताले संघान तेवनु त्यांनी कसं जाता भवंती रत्कर्ण रसायनाकता भगवंताला कथा श्रवण करताचे तांगले कर्ण आणि हृदय शुद्ध जाता. त्यांनी कसं होता भगवंताला प्रती आणि ते भक्ताला प्रती तांक रती निर्माण जाता, प्रेम निर्माण जाता, आसक्ती निर्माण जाता आणि त्यांच्यान तांगले भक्ती मार्गाचे सुरुवात जाता. अशांग हे भागवत मानतो दिल्ली असा हाजे आम पळयत भक्ताल संघान येऊन आमक भगवंताल बद्दल ऐकल्यारी कशें आमगेले हृदय पवित्र जाता, कान पवित्र जाताची आणि भक्ताल प्रती आमगेले आणि भगवंताल प्रती आमका एक प्रकार आसक्ती निर्माण जाता आणि त्या आसक्ती निर्माण जावन आम्ही हे भक्तींतू एकदम सिस्टमॅटिक आम्ही भक्ती करच्याक साध्य जाता. अनुक्रमिष्यती म्हणून सांगितलं सांगा एकदम सिस्टमॅटिक भक्ती करच्याक आमकां साध्य जाता. आणि भगवंत भगवद्गीतेन सांगतात 9.13 महात्मानस्तुमां पार्थ दैवीं प्रकृतिम आश्रितः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादि अव्ययम. हे भगवंत सांगताचे मिगिले भक्त हे मोहांत पडण्याचे भौतिक प्रकृतीचे आणि ते दिव्य प्रकृतीचे संरक्षण तुटताचे. आणि ते भगवंत भूताद अव्ययम तांका कोणाक नाश ना ते दिव्य आणि अक्षय असाची तांगेली सेवेंतू तांनी तांगेली पुरा जीवन देताच. आणि असेल भक्ताला सांगता नंतर कसन करका आम्ही तांगिल्यागी आम्ही भक्तीच्या विषयांत गायडन्स घेऊ का केन्ना आम्ही तीर्थस्थळा वताची यात्रेक वताची तसे टायमारी आम्ही भक्ताला संग करून तांगिले गायडन्स घेवच्या पळय का भक्ती मार्गांत आम्ही कशी प्रगती करचे.
आणि नाही जाल्यार आम्ही खाली तीर्थस्थाना वचून थंय वचून खाली तीर्थांत स्नान करून आयल्यार ताजें तितलें बेनिफिट मेळना. आमी ते भक्ताले संघांत उरून भगवंताले कथेचे श्रवण केल्यार आणि तांगेल कडून भक्ती मार्गांत कशें हांव मुखार वचका, कसले म्हाका प्रॉब्लेम आसा ताजे बद्दल डिस्कस केल्यार ताजेन आमकां कितले बेनिफिट मेळटा ते खाली आमी तीर्थस्थानार वचून स्नान करून आयल्यार मेळना. ते आमी म्हणटाचे लालायित जावका भक्ताले भक्तांक मेळच्याक म्हण हांगा सांगिल्लें आसा. आमी आमगेले गुरु महाराजाले हांतू म्हगेली गुरु महाराजा बद्दल बी हांव सांगता. त्यांनी प्रभुपादाक मेळचे पयले वृंदावन आयले. त्यांनी वृंदावनांत आयले नंतर त्यांनी मस्त इतले साधू संत लोकाले त्यांनी संग केलो. ताजे निमित्त तांगेली भक्ती मार्गांतू एकदम स्पीडी हे जाले, प्रगती जाली आणि तांकां प्रभुपादाले ही भेट जाली. ते आम्ही पळयत. तांणी नंदगांव, बरसाना, वृंदावनांतू, यमुना तटांतू कितलीकी साधू संघाक मेळ्ळो. तांगेले आयकले, तांगेली भाशा तांकां कळनाशिल्ली जाल्यार तांणी ते म्हणत आशिल्ले, तांगेले ते बसून आयकत आशिल्ले महाराज आणि तांगेले संग करत आशिल्ले. तांगेल बरशी मधुकर घेवचा वत आशिल्ले. तेवटूची प्रभावान तांगेल भक्तींत तांणी एकदम तीव्रतेन तांणी प्रगती केली आणि प्रभुपादाले असले महाभक्ताले एक तांकां भेटी जाली आणि तांगेल तांणी शिष्य जाले. अशें आमी मस्त लोकाले जिवनांतू पळयत कशी तांणी भक्तींतू मुखार आयले. केवळ तांणी साधू संघांनी भक्ताले संघांनी तांणी भक्तींतू तीव्रतेन प्रगती केल्ली आमी पळयत. आणि श्रीमद भागवतमांतू 4 स्कंदांत तांकां सांगिल्लें आसा, तुलयाम लवेनापि न स्वर्गम न पुनर्भवाम भगवत संगी संगस्य मर्त्यानाम किमिताशिषः. तुलयाम लवेनापि न स्वर्गम न पुनर्भवम. हे भक्ताले संग आसा खंयचे वस्तू बद्दल बरोबर तुलन करचे जायनाका. स्वर्ग लोकाचे जावो, वेगवेगळे प्लॅनेटरी सिस्टम जावो, न पुनर्भवन हे लिबरेशन जावो, मुक्ती जावो, खंयचे हाजे बद्दल बरोबर हाजे तुलन करचे जायना. एकदम वयली लेवलाचे भगवत भक्ताल संग करचे म्हळ्यार. आणि आम्ही हे सोडचे देह सोडचे पहिले आम्ही भगवंताले भक्ताले शुद्ध भक्ता संग केल्यारी ते आमगेल कत्र एक वरदान म्हणून आम्ही समजून घेवित. कसं लागे म्हळ्यार हे शुद्ध भक्ताले संग मेळचे भारी रेर. ताजे तरी आम्ही हे भौतिक ध्येय प्राप्त केला हक्क आम्ही हे ध्येय सोडचे आसा, पण आम्ही एक भक्ताले संग केल्यार ते आमगेल कत्री जीवनांत एक वरदान जातले म्हणून आमकां कळता. कलियुगांत सर्व शूद्र आसाचे आमी, कलौ शूद्र संभव. आणि आमकां हे मनुष्य जन्मांतल्यान मुखार वाघ जावो, मांकोड जावो जावचे ना. आमकां एक वैष्णव जावका म्हळ्यार एक विचार आमकां करका. वैष्णव जावका जाल्यार कसन करका, एक वैष्णवाले आमकां संग करका, दुसरो उपाय ना. एक वैष्णवाले संग केल्यार मात्र तांगेल संगान तांगेल सेवेन आमकां वैष्णव जावन भगवंताले शाश्वत सेवे करच्याक आमकां एक अवकाश मेळटा. आमगेले पुन्हा आमी आमगेले स्वताच्या घराक वचच्याक आमकां एक वाट मेळटा. आता आमी हांगा आसताची भले आमी रेजिस्टर करून घेतलो उरतले आमगेले घर जाल्यार आमी भाडे घरांत आसाचे, हे आमी लक्षांत दवरका. ताजे खातीर पुरंदरदास सांगताची
ಅಲ್ಲಿದೆ ನಮ್ಮ ಮನೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದೆ सुम्मने उगी आयला तो अंगा तुगेल घर अंगना थंय आसा खंय भगवंता लोकांत केन्ना आमी भगवंताला शुद्ध भक्ताला संग करताचे त्यांना कसंजत की मारी आमका भगवंताला कार्य भगवंत कसन कार्य करताचे तांगेले रूप कसले तांगेले लीले कसले आणि तांगेले वेगवेगळे प्रकारचे नाव कशे आयले तांका ते उठ्ठूच आमका क्लिअरली समजून येता आणि आमगेले मनान तुला संशय दूर जाता केन्ना आमगेले मनान तुला संशय दूर जाता तेन्ना आमका भक्ती करच्याक जावो भगवंताले शास्त्राचे ज्ञान घेताना जावो एक प्रकारचे आकर्षण आणि आनंदाचे अनुभव येता जेपर्यंत आमगेले मनान ते संशय उरता तेपर्यंत आमका ते आनंदाचे अनुभव येना आणि ते संशय दूर जावो का जाल्यार हे भक्ताले संगांत येऊन साध्य आसा ताजे खातीर आमी प्रत्येक प्रवचनान जावो खंयच्यान तूं एक प्रश्नोत्तर म्हणून दवरताचे प्रश्नोत्तर ताजे कारण कसन की मारी जेपर्यंत आमगेले मनान तो संशय आसा तेपर्यंत आमका हे खंयचेच शास्त्र अध्ययन जावो भक्ती मार्गान जावो एक प्रकारचे आसक्ती जावो निर्माण जायना ताजे खातीर हे संशय निवारण जावं का जाल्यार आमकां पहिले भक्ताल संगांत येवन हे सर्व समजून घेवचे आमी प्रयत्न करता आणि चैतन्य चरितामृत सांगितलं असा कृष्ण भक्ती जन्म मूल हय साधू संग कृष्ण प्रेम जन्म तेनो पुनः मुख्य अंग कृष्णाल भक्तीन तू भगवंताल भक्ती आणि सेवेक मूल कारण भक्ताल संग कृष्णाला प्रति आमगे सूक्त प्रेम जागृत झाल्यानंतर भी आम्ही भक्ताले संग चालू दवर का नाही आता मग कुठं समजून घेतला वे आता तू कळले मका आता गरज ना मका भक्ताला संग असणे कुठं समजून घेतल्यानंतर बीच आम्ही भक्ताला संगांत उरल्यावर मात्र आमका मुखावेले प्रगती साध्य असा म्हणून चैतन्य चरितामृत मध्ये लिहिले तू सांगितलं असा कोण भगवंताला शुद्ध भक्त असायची भगवंत तगेले आधीन अहम भक्त पराधीन आम्ही अमरीश महाराजाला स्टोरी मित्र ऐकूच्या पुढं कशी दुर्वास म्हणे मागशी ते सुदर्शन चक्रला गेले आणि दुर्वास म्हणे वैकुंठ लोकापर्यंत पावताच आणि थंय वचून ते सुदर्शनाक हे करच्याक विष्णूला प्रार्थना केल्यारी तांणी सांगताची आता हे मिगेले हातांत ना हाव भक्ताला आधीन असा आणि तुका भक्ताला वचूनच कोणा वयर अपराध केला असतो ताकल्या वचून क्षमे मागूनच मागेल्यार मात्र ते सुदर्शन कंट्रोल येवच्या साध्य असा म्हणून भगवंत सांगताच राज्यानं पळयत भगवंत भक्ताले कतरी तांका स्वतः ताने हे अर्पण करताच मला शुद्ध भक्ताला कितले इम्पॉर्टन्स म्हणून पळयत आणि तसल भक्ताला आमका संग जाल्यार आम्ही भगवंताला भक्तीन तू प्रगती करच्या साध्य जाता हांगा आज आम्ही पळयताची अद्वैत आचार्य तांगेला आजी आविर्भाव दिवस आणि हे अद्वैत आचार्य दुसरं कोणी नाही अद्वैत मारी भगवंतालेच अंश आहे आणि आम्ही पळयताची सदाशिवाने महाविष्णूले त्यांनी अवतार म्हणून सांगितलं असा पण भगवंतापासून हे भिन्न नाहीये अद्वैत म्हणून आम्ही तांगेली नाव तशी असा आणि त्यांनी एक 60 वर्ष पहिलेच आयले चैतन्य महाप्रभूकिंत म्हणून आमका तांगेली पंचतत्वान तू तांगेले दाढी केस धवी केली दिसता आमका त्यांना ऑलरेडी एजड आशिले
आणि त्यांनी हे भौतिक संसाराचे लोकाले परिस्थिती स्वभाव आणि तांगील ते रेहन सहन पळून तांक बरी भारी वाईट वाटत जास्त दिसता आणि त्यांनी तांक एक श्लोक लक्षांत येता गौतमी या तंत्रांतू एक श्लोक आशिले ते तांक लक्षांत येता तुळसी दळ मात्रेन जलस्य क्लुकेन वा विक्रीणीते महात्मानो भक्तेभ्यो भक्तवत्सल भगवंत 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 कितले भक्तांवर कितले प्रेम वात्सल्य असा आणि केवळ एक तुळशी दळ भगवंतान भगवद्गीतेत सांगितले असता पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति भक्तीने एक जल आणि एक फूल एक फल अर्पण केलं रे हा तक स्वीकार करता अष्टनामी हा तक स्वीकार करता भगवंता कसले कमी ना जलकीच भगवंत एक प्रीतीनं दोन वेळा भक्तान भक्ती म्हणून शब्द दोन वेळा आला ते यो मे भक्त्या प्रयच्छति भक्तीने दिले हा स्वीकार करता का त्यांना माका भूक लागता त्यांना माका ताण बी येता भक्ती ना जाल्यार ना मागीर उठवा सांगा आत्माराम हांव म्हणून हांगा आमकां कळता हे अद्वैत आचार्य कळता तुळसी दळ मात्र ना ते सालिग्राम घेऊन गंगा नदी वचतानी थंय वचून हडवळान जोरजोरान ओदरताच भगवंत आपयताच तू येऊ का आणि हरिनामाचे प्रचार कर का तुवें आणि हांगा उठूची लोकांले हे अवस्था पळयला रे हे कलियुगाचे आता स्टार्ट झालं असं दिसता आसा म्हाका घोर कलियुग आता स्टार्ट झालं असं दिसता आसा आणि तुवें एमर्जन्सी आसा तू येऊ का म्हणून भगवंताक ते एक सालिग्रामा वयर गंगा जल घालून तुळशी दळ घालून हे श्लोक म्हणता ताने पूजा करताच आणि भगवंत आपयताच आणि तांगेली कृपेना चैतन्य महाप्रभू आविर्भाव जाता आणि ते आम्ही पळयताच चैतन्य महाप्रभून कशी स्वयं कृष्ण कशी भक्ती करचे कशी भगवंताला संग करचो भगवंताला भक्ताला संग करचो ते आमकां ताने शिकयताच आणि चैतन्य महाप्रभूले एक अनुयायी श्री नरोत्तम दास ठाकूर तांगील जीवन चरित्र आम्ही वाचल्यारी तांणी भक्ताल संग घेवच्या खंयच्यान खंय वत आशिल्ले केन्नाच तांणी भक्ताल संगाक तरी इतके तांणी हे असं उरचे तांणी लालायत उरत आशिल्ले की खंय मेळटालो म्हाका भक्ताल संग खंय मेळटालो आणि एक भक्ताल संघ घेवच्या तांणी वाच पासून तांकां विषय कळत आशिल्ले की तांगेले देह त्याग केले तांणी आणि तांणी मस्त दुःख व्यक्त करत आशिल्ले त्या दुःखांतू तांणी एक भजन बरयता सुरू केले तांगेले एक भजन आम्ही पळयत जे निलो प्रेम धन करुणा प्रचूर हे न प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर जे निलो प्रेमाधन रडता रडता तांणी भजन बरयत आशिल्ले खंय गेलो स्वरूप दामोदर खंय गेले रूप गोस्वामी खंय आसाची सनातन गोस्वामी दिसतानाची रघुनाथ गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामी खंय आसाच कृष्णदास कविराज खंय गेले स्वयं चैतन्य महाप्रभू खंय गेले अशी म्हणून हांव प्रसन्न करच्यात हांगेलो उठू संगान तुला हांव हे जायत आसा हांव काही फातरा हाकोचे मागते धाडून घेवचे की आणि अग्रीन तू उडी मारून घेवची मारची की कसं नक्कर का होता भक्ताल संगान तुला हांव कसं लालायतपण पळय तांकां नरोत्तम दास ठाकूर अशी तांणी हे करत आशिल्ले पाषाणे कुटी भो माथा अनले पशिबो
गौरंग गुणेरा निधी कोठा गेले पापो कसल तांका तांगे ते भाव विचार केल्यार आंगाव कांटे उठू हे जाताचे कशी तांणी त्या टायमारी तो विरह सहन केले तांगेले ते सांगताची हरिहराय नम ताने एक भजन बरयल्या तांत तान सांगताची तांदेर चरण सेवे भक्त सनिवास जन्मे जन्मे होय अभिलाष हरिहराय नम कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः तांदेर चरण सेवे भक्त सनिवास जन्म जन्मे होय मोये ये अभिलाष त्यांनी संकीर्तन करता असल्याने गुरु आणि वैष्णव चरण आश्रय म्हाका लाभ जावो म्हणून त्यांनी हे कीर्तन सांगता असायचे जन्म जन्मांतू हे गुरुले आणि हे भक्ताले संग म्हाका लाभ जावो म्हणून श्री गुरु वैष्णव पाद पद्म कोरी आश नाम संकीर्तन करे कोहे नरोत्तम दास श्री गुरु वैष्णव पाद पद्म कोरियाश नाम संकीर्तन कोहे नरोत्तम दास तांगेल चरण वैष्णवाल चरण गुरुल चरण म्हाका प्रत्येक जन्मांत प्राप्त जावो ते आशेन नरोत्तम दास ठाकूरांगा कीर्तन करता पण हांगा आमी पळयत असले नरोत्तम दास ठाकूराल तसले महान संत महान साधू व्यक्ती कशी दुसरे साधूल कतरी लालायत असायची हे साधू म्हणून पळयत चैतन्य महाप्रभून तांगेले जन्म येवचे पयलीची तांणी नरोत्तम नरोत्तम म्हणून पद्मा नदी रिवेराक तटा राबून ओदरत आशिल्ले तांणी सर्व विचरीत जाताचे नरोत्तम कोण आमगेले ग्रुपांत कोणी ना सांगा यात्रेंत आयले नरोत्तम म्हणून कोणा आपयत आसा चैतन्य महाप्रभू नाही तो आईल ना अजून येऊच आसा मुखार येऊच आसा पळय चैतन्य महाप्रभू भगवंत देखून ताका पहिले गुत आसा तांकां पण विचार करीत हा नरोत्तम दास ठाकूर आले इतले गुणगान चैतन्य महाप्रभू स्वयं कृष्णच करता असायचे म्हणून कसल लेवल तांगेले आणि ते नरोत्तम दास ठाकूर हांगा वैष्णवाले संघा कतरी लाला येत तसच म्हाका धाडून घ्यायचे फातराक अग्नी तुडी मारचे म्हाका संघ मेळताना भक्तालो कसल तांगेल भाव हाजेन आमकां कळटा वैष्णव संघ मारी तांगेले शिवाय आमकां दुसरो उपायच ना भगवंताल भक्ती करच्याक नाजाल्यार भगवंताल भक्ती मार्गान मुखार वचच्याक तांगेले सेव करून तांगेले कृप आमकां मेळ्ळे तेन्ना मात्र आमी भक्ती मार्गान मुखार वचच्याक साध्य आसा म्हण आमी हांतू अर्थ करून घेवचे शास्त्र भितर एक एक श्लोकांतू प्रत्येकांतू तेच विचार दिल्ले आसा हरे कृष्णा कसले चूक असल्यार क्षम करका आणि कोणाले कसले आज विषयांत प्रश्न असल्यार एक दोन प्रश्न घेऊया मुरलीधर चंद्र प्रभूला आज्ञा असल्यार हरे कृष्ण ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭುಜಿ ಮನಲ್ಲಿ ಕಸ ಕ್ವೆಶ್ಚನ್ಸ್ असल्यारी निमगू येत बट भारी चंद लायक करून सेशन चलोवन एक आणि ते रियालिटी दिसता आशिल्ले की नरोत्तम दास असल नमनी एक तांगेले एक हे आशिल्ले प्रेयर्स आशिल्ले आणि कशी आमकां वेगळे वेगळे स्क्रिप्चर्स आणतो श्रीमद भागवतम जेव्हा पुरंदरदास आले कीर्तन जेवता आमकां कळत की कशी साधू संघाले एसोसिएशन आमकां इम्पॉर्टंट कोणाला कसं क्वेश्चन्स असल्यारी निमगू येत
फेब्रुवारी 1 एकादशी आसा ताजे भगवद्गीता संपूर्ण पारायण सेशन आणि स्लॉट्स ओपन आसाची सो भारती पै माताजीक येऊन नाव दिवी येता खंयची वर्स तुमका इष्ट आसा खंयची अवेलेबल आसा ते स्लॉट घेऊन रिसाइड करूं येता आणि आमगेले भगवद्गीता सेशन सुबोधिनी बेस्ड ते मंडे वेनसडे एंड फ्रायडे एवरी ऑल्टरनेट डे असता सो अटेंड जावका ताजे आमगेले स्क्रिप्चर्साचे एक अंडरस्टँडिंग घेवका कसं तांतू तुमकां चड एनलायटमेंट जावका जाल्यार स्पीकर्स आसाची तांगेले क्वेश्चन्स तुमकां घेवका चॅट बॉक्सान बी तुमकां क्वेश्चन्स घाली येता मुरलीधर प्रभुजी कसं आज की वेगळे जावं अनाउन्समेंट की हांव आरती सांगून कळीत करचें हरे कृष्ण प्रभुजी वेरी लाइक सेशन एक पॉइंट हायलाइट करपाची प्रभुजी एक्चुअली आम्ही उच्चिष्ट म्हणटाची उच्चिष्ट एक्चुअली फोरबिडन खावच नज म्हणाले का डायरेक्ट जाल्यार आम्ही गुरु ತಂಗೆಲೆ ನಂಗೆಲ್ಲ ವೈಷ್ಣವ ತಂಗೆಲೆ ಉಚ್ಚಿಷ್ಟ ಅಂತ ते ना म्हणाले वेदांत सांगितलं असं इत्तिमितीने म्हणाले गोतस की प्रभुजी प्रभुजी तुम्ही म्यूटार आसाची हा प्रभुजी क्लिअरली कळना म्हाका कसले म्हणले तुम्ही उच्चिष्ट युजली घेवचे नज्ज म्हणतात ना त्या गोष्टी केल्या गावचे नज्ज म्हणतात जाल्यार वैष्णव तांगेले उच्चिष्ट आम्ही प्रसाद जेवण घेऊन का आपल्याला इत्तिमितीने रिसन भगवंताला प्रसाद आम्ही प्रसाद म्हणताची आणि भगवंताला एक शुद्ध भक्ताला उच्चिष्ट असा ताका महाप्रसाद म्हणताची महा म्हणताची आमी ताका कसं लागणारी भगवंताला किंताची मद भक्त्या पूजा ब्यादिका म्हणून सांगितलं असं भगवंतान मिगिल भक्त मिगिल किंताची पूजेक अर्ह असाची पण त्या बीची आम्ही भक्ताले उच्चिष्ट भक्त कंचेची शुद्ध भक्त जाल की तांगेली उच्चिष्ट केना दिनाची कसं लागणारी तांणी तांका होड भक्त म्हणून तांणी समजून घेण्याचे अनेक नम्र भाव उरत तांगेला तस देखून तांणी दिनाची पण शिष्य तांगेले खंयचे गुरु तांगेले शिष्य मस्त हे करताचे त्यांना एक गुरु तांका दिता कसं लागणार तांणी दिवच्या शकताचे कसं लागणार तांणी एक तांगेले स्पिरिच्युअल मास्टर असायचे तांगेले गुरु असायचे त्यांचे गुरु तांगेले शिष्यांक देत असायचे बाकी कोणाक दिवच्या दिनात तांणी पण तांगेले ते शिष्यांक मात्र दितात तांणी ते एक तांगेले गुरु शिष्याक हे असा प्लस ऍक्च्युअली संत लोकाले हे उच्चिष्ट मारे हे महाप्रसाद तो भगवंताले शुद्ध भक्ताले ते बाकी लोकाले आम्ही उष्ट खावच्याने तांगेतले उष्ट खावच्यात भरपूर अंतर असा थँक्यू प्रभुजी हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभुजी आरती सांगून कळीत करचें की सेशन हरे कृष्ण प्रभुजी अनेक अनेक पॉइंट कसं असेल त्या उच्चिष्ट पूर्ण जन दिवे की शिष्य मात्र सेक्रेड असतात हा तीन बोलायचे नव्हे भक्त भक्त पद धूळी भक्त पद जल भक्त भुक्त अवशेष मार उच्चिष्ट तीन महाबल गुरु शिष्याला म्हणाला त्या उच्चिष्ट शिष्य त्यांना मात्र स्वीकार करूयात की बाकी जण काही करूयात ना त्यांनी खाली शिष्यांक देताची तांगेल शिष्या मात्र ते देताची बाकी लोक ते देण्याची नॉर्मली बाकी जण वाईट आहेत की
पण तांगेले शिष्याला कृपेन तांणी ते दुसऱ्यांक दिले रे तांकां ताचे बेनिफिट मेळटा पण शिष्यांक मात्र ते गुरु दितेच पण तांकां बेनिफिट मेळटा कोणी ताचे घेतले रे श्रद्धेन घेतले रे आणि तांकां ते मेळटा ते अनेक भक्ताले कृपेन तांकां प्राप्त जाता म्हणून ते भक्ताले संघाची इम्पॉर्टन्स त्याचीच कसले आमकां भक्ताले संघात असले कसले गोष्टी आमकां ऍक्च्युअली आम्ही क्वालिफाईड नाही ते पण आमकां प्राप्त जाता भक्ताल संघात ते एक बेनिफिट मेळटा संघात थँक्यू प्रभूजी. ನೀ ಕೊನಕ ಕುಸ ಕ್ವೆಶ್ಚನ್ಸ್ ನಿಮ್ಗೂ ಚುಸ್ಲ ನಿಮ್ಗೂ ಇತ್ತ हरे कृष्ण प्रभूजी म्हाका ते पादधुळीचे ಸ್ವಲ್ಪ ಸಂಶಯ असता ताजे विषयी क्लॅरिफिकेशन चढावा देवाला पूजा सगळं बसताना सगळं आणि हात पाय धुवून सगळं कोण क्लीन करून स्वामी जेव्हा कोणी जेव्हा बसताना तर पाद धुळी दिवची म्हणल्यार कसं ते प्रसाद म्हणल्यार दिसतात ते मना वचन ते समर्पण तर ऐकले हांव ऍक्च्युअली अशा विचार करचे गेले रे भक्त पद धुळी आणि भक्त पद जल हे केवळ तांगेले चरण धुवून घेऊ का नाही जाल्यार चरणा लागले धुळीच आमगे माथे लावून घेऊ का हे एक प्रकारच झाले फिजिकली पण तांनी दिलेले इन्स्ट्रक्शन आम्ही फॉलो केले रे तांगेले पदचिन्हावर आम्ही चलले रे हे तीन आमकां प्राप्ती येता हे तीन बल आमकां प्राप्ती येता आता बी आम्ही प्रभुपादाले चरणामृत आम्ही घेता आसाच प्रभुपाद आमकां दिसत ना तांगेले चरण बी आम्ही धुईल ना जालकीच तांगेले आम्ही चरणामृत घेता आसाची तांगेले उच्चिष्ट खायत आसाची आणि तांगेले पद धुली आम्ही निडला लावून घेता आसाची तांगेले इन्स्ट्रक्शन फॉलो करून आणि तांगेले बरेले स्क्रिप्चराचे अध्ययन करून आणि लोकांक आम्ही प्रचार करून हे बी एक इनडायरेक्टली आम्ही वेसळ घेता आसाच एक डायरेक्टली आणि एक इनडायरेक्टली पण हक्काने त्या कसले फरक ना अशी म्हणा मर्त करू नका नाही जाल्यार केन्ना केन्ना आम्ही केवळ भगवान भक्ताले धुळी कत्र आम्ही लालावीत असायचे म्हणजे इन्स्ट्रक्शन फॉलो करण्याचे ताजेन कसं नाही बेनिफिट ना इन्स्ट्रक्शन फॉलो करायची धूळ घेवच्यान आम्ही भरपूर उत्साहित असले री नाही जाल्यार उच्चिष्ट खावच्यान उत्साहित उरले री जप करना जाल्यार री ना जाल्यार री हे कसलेच नियम फॉलो करना जाल्यार री ताजेन आमकां कसले बेनिफिट मेळना आणि कोणाला कसं क्वेश्चन्स हरे कृष्णा प्रभुजी प्रभुजी एक क्वेरी आशिल्ले वैष्णव अपराधा वयरी आता चेडू आना चॅन्टिंग सुरू केले तेन्ना तांणी वैष्णव म्हणून कन्सिडर करतात न्हू प्रभुजी सो ताजे वेरी एक क्वेरी आशिल्ली प्रभुजी लायक आतां चेडूंक केलो पंत हांव चिके स्ट्रिक्ट आसोवपा जाता न्हू प्रभुजी लायक टू फॉर दे अ बेटर फ्युचर सो तशी आतां तांणी चॅन्टिंग सुरू केलें तेन्ना म्हळ्यार आमी चिकेची लायक तांकां ट्यून करपा जाल्यार आमी आनी चिकी चड केअरफूल आसपा प्रभुजी हांवसून लायक वैष्णव अपराध जायन अशी एक आमी रेग्युलरली तांकां कशी आमी शिकयता की स्टडीज जावो एक बिहेवियर मॉड्युलेशन जावो आमी तशी कंटिन्यू करीत एक आमी चिके चड केअरफूल आसूंक हांवें म्हणून ते एक क्वेरी आशिल्ली प्रभुजी एकदम डीप सब्जेक्ट हांव म्हाका कळिल्लें तितलें सांगता तुमकां बाकी मुरलीधरच्यान तूं सांगतले ऍक्च्युअली आमगेले कर्तव्य ते चेडवांक एक बरे मार्ग आमचो हे करचे तांणी चॅन्टिंग करता आसाची तुम्ही बी वैष्णव ते बी वैष्णव एक वेळे भगवंताला नाव घेताची चैतन्य महाप्रभू सांगले आसा ते वैष्णव म्हणून तुम्ही तांकां कन्सिडर करता म्हणून पण ताजे अर्थ हो न्हय की तुम्ही तांकां
कसल्याची वाईट काम करताना तांका शिक्षा दिनाशिना तांका ते कंटिन्यू करच्या सोडचे नाही. तुमगेल ते कर्तव्य असतं ते तुम्ही करका. पण हांगे बी आमचं पळत असले प्रभुपदाले तांगेले बापाय बीची तांक पनिशमेंट दिताना बीची तांका क्षमे याचन कोरगेन दित आशिल्ले प्रभुपदांक चेडवांक जेवा पहिले तांणी क्षमे याचन करत आशिल्ले. हांव तुका आतां 2 पेट मारका पण तू केलेले आजी कतरी कसला की मारी म्हाका क्षम कर पण तुका मारना जाल्यार तू सुधारना अशी अशी ते विचारान तुम्ही अशी करीत मनान तुझे हे कोरगिन म्हणून ते पनिशमेंट दिवका पडता. तांकां बरे विचार तांकां सांगचे आसता तो सांगका पडता. ते तुमगेले आवय म्हणून एक तुमगेले एक धर्म आसा, तुमगेले कर्तव्य आसा ते तुमकां करका पडता. ताका अपराध म्हणून जायना तो. तुमगेले ते धर्म तो आवयले एक धर्म उरता, बापयले एक धर्म उरता. ताका ते करका तांगेले चेडवांक तांगेले ते अंडरस्टँडिंग लेवल येवपासून तांगेले मॅच्युरिटी येवपर्यंत ते आमगेले कर्तव्य उरता. ते पयलीं सांगना जाल्यार 15 वर्षां गेल्या नंतर ते सांगचे जायना. बापयले चप्पल आनी चेडवाल चप्पल एक सायजाचे आयले नंतर ताका सांगचे जायना. ताजे पयलेच आमी कसं तांकां शिकोवका कसं सांगका ते सांगका पडटा. आनी बरे तुम्ही तांकां शिक्षण दितना बरे हे करतना ताका अपराध म्हणून जायना. तुमगेले दृष्टिकोन बरे उरता, तुमगेले विचार बरे उरता. कसन तर तुम्ही तांकां सांगताची कसले ते ऍक्च्युली ते एक प्रकार सेव जाली ती अपराध नाही तो. आता जे तुमगेले प्रश्नाक उत्तर मेळवे चल. वय प्रभुजी थँक्यू सो मच. ಕೆಲವು पण ಗಿಲ್ಟಿ ಫೀಲ್ ಜಚ್ಚಿಲೆ ತಶಿ ರಿಲೀಫ್ ಮೇಲೆ ಪ್ರಭುಜಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. प्रभुजी एक लाईन ऍड करूया तुमगेले परमेश्वर. हा तुम्ही ऍड करा प्रभुजी. दामोदर लिहिल्यांतो यशोदामय्यान कृष्णाक बड्डी दाखोवचे आसा. त्या यशोदामय्या अपराध कहाणी कृष्णाने अपराध जावन कहाणी ताणी केल्या लुटीक यशोदामय्यान बड्डी काढायला म्हणला उदाहरण दाखवचे. हरे कृष्ण. मस्ती केली भगवंत अगदी सोनाची गेले फक्त. वय थँक्यू प्रभुजी थँक्यू सो मच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हाका गुत आशिल्लें मुरलीधर चरण प्रभू ताजे बद्दल जास्त गुत आसा. पहिले सांगून सोडलं. आणि कोणाला प्रश्न ना जाल्यार माताजी नरसिंग हा अनाउन्समेंट जालें न्हू सांगून जालें. वय चॅट बॉक्सान बी लाईक कमेंट्स आयले प्रभुजी थँक्यू. आय थिंक इट वॉज अ व्हेरी नाईस सेशन आणि नेक्टरीन सेशन म्हणून सखीचरण माताजीन सांगल्या भारी एक आमकां एवरी मिनिट 1 hour सेशन आणि एक 2 जावं 3 टेक अवेज असल्यार बी तुमगेले एक ऑब्जेक्टिव्ह तुम्ही अचीव केलो